Sarigamapa. I get Sarigamapa. नमस्कार, मी अथर्व तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. नमस्कार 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 नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आयडिया सारेगमा पा लिटिल चॅम्स. तू इथे कशाला आलीस? मग स्वागत कोण करणार? मग मी आता काय केलं? टाइमपास. काय टाइमपास? बरं ठीक आहे. आयडिया सारेगमा पा लिटिल चॅम्स. लिटिल चॅम्स. आयडिया सारेगमा पा लिटिल चॅम्स. बघ आता कशी छान सुरुवात झाली की नाही. मग मी जे मगाशी केलं ते स्वागतच होत, सुरुवातच होती. बर तू इकडनं जा. चल तू जा. मी आधी आलोय ना. तू जा. मी दुसऱ्यांदा आले ना. मग तू जा. काय जा इकडनं. तू जा. मी गेलो तर चालेल का? जोरदार त्यांनी स्वागत करूया आपल्या सगळ्यांचा लाडका दादा जितेंद्र जोशी. अरे हे सुरेल पर्व संपत आलं तरी तुमची लुटूपुटूची लढाई अजून संपली नाही का? तर नमस्कार, मी जितेंद्र जोशी या महाअंतिम सोहळ्यात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. या पर्वाच्या सुरुवातीला मी तुमच्या समोर या दोन छोट्या सूत्रसंचालकांना घेऊन आलो होतो आणि यांना तुमचे भरभरून प्रेम मिळालं, आशीर्वाद मिळाले. आता हा प्रवास अखेरच्या वळणावर आलाय. आता या निमित्ताने पुन्हा एकदा तुमची आणि माझी भेट घडते आहे. तर आज तुमच्या साक्षीने तुमच्या साथीने संपन्न होतोय या पर्वाचा महाअंतिम सोहळा. झी मराठीच्या कोणत्याही कार्यक्रमाची महाअंतिम फेरी म्हणजे एक भव्य दिव्य आणि नेत्रदीपक सोहळा असतो. वातावरण खेळीमेळीचं असलं तरी खरी चुरस इथेच पाहायला मिळते. खेळ म्हटलं की हारजीत आलीच नाही का? बरोबर ना? बरोबर ना? हा तर हारजीत तर आलीच. या महाअंतिम फेरीचा आज जो निकाल लागेल तो 50% तुमच्या म्हणजेच रसिकांच्या मतांवर आणि 50% परीक्षकांच्या गुणांवर अवलंबून असेल. तर जोरदार टायांनी स्वागत करूया आयडिया सारेगमप या पर्वाचे परीक्षक स्वप्नील बांदोडकर आणि राहुल देशपांडे यांचे. जोरदार टाया. नमस्कार. नमस्कार स्वप्नील आणि राहुल, तुमच्या दोघांचंही अभिनंदन. तुम्ही या पर्वात चोख रीतीने तुमची जबाबदारी पार पाडलीत आणि आता महाअंतिम सोहळा आलेला आहे. या निमित्ताने मला तुम्हाला विचारायचं की आयडिया सारेगमपच्या या पर्वात अनेक वैशिष्ट्यपूर्ण बदल करण्यात आले, तर या बदलांविषयी तुम्ही काही सांगाल का स्वप्नील? सगळ्यात मोठा बदल म्हणजे मुग्धा आणि नको नको आमचा बटाटा वडा. बटाटा वडा आमचा अथर्व अतिशय सुंदर बदल होता आणि खूप रिफ्रेशिंग होतं, कारण त्यांचं इतकं इनोसन्स आणि त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं सेट्सवर इतकं छान होतं की आम्हाला असं वाटलंच नाही की 6 महिने निघून गेले. वा, खूप छान वाटलं यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर काम करताना. आणि खूप वाईट वाटतं की आज हे पर्व संपलं, आज हा महाअंतिम सोहळा आहे. पण खूप काही शिकायला मिळालं या मुलांकडून, माझ्या मित्राकडून, राहुलकडून एक छान मित्र मिळाला मला. आणि आय एम थँकफुल टू झी मराठी आणि सगळ्या टीमला. धन्यवाद. वा, थँक्यू थँक्यू स्वप्न. राहुल, आता स्वप्नील दादा म्हणाला तसंच की माझ्यासाठी तर हे सगळंच खूप नवीन होतं. मी ह्याच्यापूर्वी कधी टी व्हीवरती जज म्हणून आलेलो नव्हतो, कोणत्याही स्पर्धेमध्ये कधी भाग पण नाही घेतला आणि जज म्हणून पण गेलो नाही. त्याच्यामुळे मला थोडी धाकधूक होती. पण इकडे आल्यानंतर सगळ्यांनी खरोखर एक कुटुंब असल्यासारखा संपूर्ण सगळा फील होता. स्वप्नीलकडनं खूप प्रेम मिळालं, खूप चांगला मित्र मिळाला. अथर्व काय किंवा आमची मुग्धा काय आणि सगळे स्पर्धक, मला खूप चांगलं गाणं ऐकायला मिळालं, खूप चांगल्या चांगल्या लोकांच्या ओळखी झाल्या आणि चांगलं वेगवेगळं गाता पण आलं आणि वेगवेगळे ड्रेस पण मला पेहराव पण करता आले. कारण
पहिला एक मला वाटतं 20-25 एपिसोडमध्ये मी फक्त झब्बा पायजमा त्याच्यामुळे खूप पोक्त असा कोणतरी वाटत होतो मी, पण आता हाही बदल मला खूप चांगला वाटतोय. वा, दोघांना मी विनंती करतो की स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. धन्यवाद. सारे गमा पा, आई गया, सारे गमा पा.